उघडल्यानंतर ऑप्टिकल सेन्सर या बाजूला हे लावायचे सर आता सेन्सर बेस पासून आउट मॉडेल आलेले आहे त्याला नॉट मॉडेल जोडूया। त्यानंतर बजर जोडूया। अलार्म झालेला आहे। रोबोटिक्स साहित्याच्या मदतीने आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी डोर अलार्म ही तयार केलेली आहे। या डोर अलार्मसाठी बॅटरी, पॉवर अडॅप्टर, त्यानंतर सेन्सर बेस, क्रेटाइल्स, नॉट मॉड्यूल आणि बजर एवढे साहित्य वापरून मुलांनी हे डोर अलार्म तयार केलेले आहे। तर ही डोर अलार्म कशी कार्यान्वित काम करते यावरती थोडंसं जयेंद्र आपल्याला माहिती सांगेल। दरवाजा उघडा असला की हा लाईट वाजते आणि दरवाजा बंद असला की हे वाजत नसते। त्याचा उपयोग असा होतो की म्हणजे आता बघा आपल्या घराचा दरवाजा उघडा असताना आपल्या घराचा, शाळेचा, म्हणजे ज्या आपण हा डोर अलार्म लावला आणि हा दरवाजा जर चालू असेल तर हा डोर अलार्म चालूच राहील आणि जर समजा आपण हा डोर बंद केला की तो डोर अलार्म ऑटोमॅटिक बंद होईल। अशा स्वरूपाची याच्यामध्ये सेटिंग करण्यात आली आहे। आता पुन्हा बघूया, हा डोर अलार्म सध्या वाजत नाहीये, पण आता आपण याला अलीकडे घेऊया। आता बघा डोर अलार्म वाजत आहे, हा डोर अलार्म वाजत आहे। आता पुन्हा काय करू, आपण दरवाजा बंद करूया। बघा बंद केला, अलार्म बंद झाला। पुन्हा आपण आता अलीकडे दरवाजा उघडा करूया। डोर अलार्मचा उपयोग आपण शाळेमध्ये, घरी व बँकमध्ये करू शकतो, इंडस्ट्रीमध्ये करू शकतो। करायलाच आहे का? आता दरवाजा उघडा, बंद केलं सर, दरवाजा उघडा, अलार्म चालू झाला। दरवाजा बंद करा, अलार्म बंद झाला। पुन्हा दरवाजा उघडा, अलार्म चालू झाला। दरवाजा बंद करा, अलार्म बंद झाला। दरवाजा उघडा, अलार्म चालू झाला। दरवाजा बंद करा, अलार्म बंद झाला। दरवाजा चालू करा, अलार्म चालू झाला। अशा स्वरूपाचा हा डोर अलार्म कार्य करेल। धन्यवाद।